राण्यांचं शिंगमो रोमाट एक परंपरा. चला आज आपल्या कोकणातला रोमाट पाहूया. तर आज आमच्याकडे रोमाट होता, तर सगळेजण रोमाटाच्या तयारीने होते आणि गावातला एक रोमाट होता जात होता. आणि गावा कसा शिगमोत्सवात खूप मजा असतात आणि शबय पण माग येतात, राधा वेगवेगळे कला दाखवल्या जातात आणि खूप एन्जॉयमेंट करतात. नमस्कार मंडळी, मी सुबोध राणे. स्वागत असतात पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या युट्यूब चॅनलवरती. कोकण म्हटला तर स्वर्ग आणि वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम केले जातात आणि त्यातच आमचा शिगमोत्सव आहे. आणि शिगमोत्सव म्हटला तर कोकणात एकदम जल्लोषाचं वातावरण असतं आणि लहान मुलं म्हणा की मोठी माणसं आनंदाचा हा उत्सव साजरा केला जातो. कोकणामध्ये वेगवेगळ्या कला दाखवल्या जातात, त्याच्या दशावतार प्रकारच्या कला आहेत, नृत्य केलं जातं आणि त्याच्यात सबाई पण मागितलं जाते आणि अशा प्रकारच्या वेगवेगळ्या कन्सेप्ट आहेत आणि त्याच कन्सेप्टचा आपण पाहूया. आणि कोकणामध्ये जल्लोषात साजरा केला जातो शिगमोत्सव. होळी असेल तर शिगमोत्सव आहे, ऐनका बाईना घेतल्याशिवाय जाईना असे शबय मागितले जाते. तर त्याच आज आपण आपल्या गावचाच शिगमोत्सव आहे त्याच भेट देतोय त्यांना आणि त्याची माहिती पण घेतोय. चला तर चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. चला तर जाऊया कोकणातला शिगमोत्सव पाहूया. धन्यवाद. म्हणतात आपण आहात तरी कोण? आम्ही वेदधारी ब्राह्मण. वेदधारी ब्राह्मण. हो हो हो. घाटा होता. जाणार कुठे? समुद्राच्या आंघोळेस. समुद्राच्या आंघोळीत. हो हो. इथे येण्याचे कारण? इथे येण्याचे कारण म्हणजे तुम्ही येते वेळी हा रस्ता कुठचा? राणेवाडी. हा राणेवाडी रस्ता. जात होतो आता तिकडून जात होतो. हवेला हा सवड आहे. चवण. तुमच्या हस्ते होईल का? असं कसं बोलता तुम्ही? हो आम्ही आता वेदधारी ब्राह्मण असल्यामुळे आमच्या हातीन होणार नाही तर कोणाच्या हातीन होणार? तुमच्या हातीन होणार का नाही? मग पूजा का बाकी सगळं अहो सवय जसं जसं सांगतात त्या पद्धतीने आम्ही करणार.
त्या पद्धतीला वेदधारी ब्राह्मण. गणेशाय नमः, केशवाय नमः, माधवाय नमः, मधुसूदनाय नमः. चंदनान समर्पयामि, अक्षतान समर्पयामि, धूपम समर्पयामि, अगरबत्ती समर्पयामि. आता झालेला आहे, पूजा झालेली आहे. हो, आणि नैवेद्यास काय आहे? करंज्या आहे, लाडू आहेत, मोदक आहे, बाजारपेठ भरलेली आहे. वाटी आहे, चकुली आहे. बरोबर. खाली आहे. चकुल्यान समर्पयामि, तरी देव खात नाही. मोदकान समर्पयामि, तरी देव खात नाही. सोमतो खातो वाडा तरी सगळा आधी वाडी काढला असते. असं कसं खाल्लं पाहिजे, होय म्हटलं पाहिजे, त्यावेळी आपण ते करणार ना. हा हा, गुळान समर्पयामि. हा. तरी का देव खात नाही? नाही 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 नाही. काय? तुमचा काहीतरी चुकला ना. हो हो हो. तुमचा काहीतरी चुकला. वो आरतीच झाली नाही. आरतीच झाली नाही. नाही, भटजी काका बरोबर असा. आणि हेच दारी ब्राह्मण तुम्ही हो. आता वेशधारी ब्राह्मण. ब्राह्मण हा, त्यावेळी वेशप्रमाणे. असेच फिरतात बघा. पाणी आणून शिपान या सोन्यासारख्या वाळूला काढून आणलं काय वायगी काढी होतो तू कसं काढून केलं त्याचा
कधी गेलो कधी त्यांच्याकडे तुझ्याकडे पोचलं गेला. त्यांच्याकडे कोण नावाचा टमाटांकडे अरे बाबा माझ्या बबलू दवडकीचे बटाटी होती बटाटी बटाटी केल्याने काय त्याच्या हायला नाही ऐकून. घातलेली होती कागदार सांगितलं पाणी आणले लय गरम असा ना पाणी आणले पाणी आणू करत अरे बाबा अरे गवार तुया ते हल्लं गवारचं कोणची आणलं तिने काय केलंय. हा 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 पाईप लाव पाणी आणू गेली पाईप आणू एक उचलला आणि घेऊन आम्ही काय खाऊता अरे माझ्या बाबा बटाटे थिसून जो इल मागच्या मुदा असो इल आणग्या मुदा खडे भात कोणी वरतो ऊस लावलेल्या बटाटी घातल्या ना तर ते गेलं गे होता काय करतात गे तर बटाटी काढतो गे होता वायच जरा होता पाणी थंड हाणलं काय गे काय आणता ओ भाऊजी पंपात ठेवलं हाणते या ते 5 बटाटे घेतले मग आपल्या वगात तरी भागात ठेवलं कोलगं कांदो काढून हाणता मग सगळं बांधो ऐकान घ्या मी आज गेलं फातरगोंडी बरोबर डोंगरांच्या आराडे गेलोय ते कांदे लावले आणि कांदे काढले नाही आता कांदे लवकर लावले कांदे काढले दाखते घालत ठेवले काय गे हरगो होई गेलो हरी डोंगरे का म्हणतो गेलो गे तो बारको झाला बोल तो मला लागली खरी तरी गेल्या असती
काय हो मला काम होता गे वाजार असा तर तुमका पाणी देऊ पाणी देतो पाणी घरा कांदे काढले 2 घातलीतले आपला ओघा चालला करून तुला शिवलो खुलगो वांग्या हरग्या डोंगऱ्या तो चुलतो एसटीचा कंडक्टर रिटायरमेंट झालो होय माहिती आहे. वांगी लावल्या ना तू डोंगरो म्हणतात ना डोंगरो. आमचोच पाहुणं तू डोंगरो. आमच्या मामांचो भाव बनतो काय वाटत तुला? तो म्हणाक लागलो हो पाहुणं हिला बराच दिवस काय म्हणता काय ना हो हळे गेले वरशी हरीकडे गेले तो आता पुढे जातो दरीकडे तो म्हणता वांगी काढलेलं तुमका काय सांगता तुमका मग त्याने आपल्या हाताने दिल्या तुमका धायक दिल्या याकच दिल्या नाही ना धायक दिल्या हा, मी- शिवलो कुलगो नाचता गातो. त्याचा शिवलो कुलगो नाचता गातो. सकाळच्या पडल्यात नाचता गातो. चिक्कू काढून हाणता गातो. चिक्कू होय दिवसून पुढे गेलोय दिलपदा मगरवाडे खळेच्या कळलं का? ओ मिया खयचे गावातला दिलपत आमळूकार आणि तुमची वाडी आमका डाव का चोरटा खळी जाय छान येतात तसा जा गेलोय सायमन किरिस्ता ढकले वर्षी थोरले वर्षी होय, होय, त्याच्या जुना घर होय, समजला. ते चिक्कू होते तो म्हणाक लागलो काय म्हणा मी चोरूक जाऊ नाही तो का त्याची बायको तो म्हणाक लागलो बायको नाही होत, तो एकटोच गेलो तो हाली जिलो मरण पडा तो म्हणालो ए नाता तुका चिकून येतं काय रे तर बादी मग तो दिल्या हे तू का गोड गोड चिवलो कुलगो नक्का कलमाचो आंबो हंता ओ सांगताय ना सायमनचे जो पुढे जो गेलोय तो माझा ख्रिश्चन मित्र कोणतो त्याचं नाव सांग बाबलो किरिस्ता आम्ही तो आवडत होतो सांगताय ना की बायको जी मारली ओ भावाजी नुखय आता की होता गुळाची हा काय घेवाय आम्ही बंद केलं ती म्हणा बंद केलं हो आरो दुबई का तेवढं सगळी जाऊन ती म्हणली आंबे नाही का की आता आंबे आता देतात नको किती म्हणावं माझे बाळ दिल्या शिवलो कुलगो